मी मच्छिंद्र चारी, सम्राट क्लब कपिलेश्वरीचा अध्यक्ष, तसेच आमचे सचिव सम्राट श्री निलेश नाईक, सम्राट क्लबचे संस्थापक श्री सम्राट दिवाकर शिंकरे, आपल्या सम्राट क्लबचे सदस्य सम्राट शर्मिला प्रभुदेसाई, तसेच 2 पद भूषविणारे आज आमच्यामध्ये सौ ममता बदामी आहेत, ज्या संजीवन सोसायटी बेतोडा संजीवन सोसायटी बांदोडा याचे उपाध्यक्ष, तसेच त्या आमच्या सम्राट क्लबच्या सदस्या पण आहेत. तर इथे उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचे मी स्वागत करतो आणि आजच्या विशेष पत्रकार परिषदेविषयी थोडी माहिती देतो. सम्राट मराठी चित्रपट एक निर्णय स्वतःसाठी याचं स्क्रीनिंग आम्ही 3 ठिकाणी करणार आहोत. पहिलं म्हणजे राजीव कला मंदिर येथे 11 मे दुपारी 3 ते 5 रोजी, 11 मे दुपारी 3 ते 5, तसंच मे 12 म्हणजे रविवारी पणजी येथील ESGच्या थिएटरमध्ये मॅकॅनिस पॅलेस या थिएटरमध्ये 2 शो आम्ही निश्चित केलेले आहेत. तर दुपारी 3 वाजता आणि संध्याकाळी 7 वाजता असे पणजीला या चित्रपटाचं प्रदर्शन केलं जाईल. खास करून हा चित्रपट आम्ही विशेष कारणासाठी निवडलेला आहे. बऱ्याचशा लोकांना त्याची कदाचित कल्पना नसेल, तरी एक लहानपणापासून एका मुलीने धरलेला ध्यास की अमेरिकेत एवढे प्रचंड जी वैद्यकीय क्षेत्रात उपलब्धी मिळवलेली आहे, त्याचप्रमाणे भारतात आपण का मिळवू शकत नाही, हा लहानपणापासून तिच्या मनाला लागलेला ध्यास तिने निश्चय केला, एक निर्णय घेतला की मी सुद्धा एक जगातील सर्वश्रेष्ठ अशी डॉक्टर होणार. तर आम्ही सम्राट क्लब कपिलेश्वरीतर्फे आवाहन करतो की ह्या चित्रपटाला तुम्ही चुकू नका, कारण परत किती शो होणार, किती त्याचे प्रयोग होणार हे सांगता येत नाही. हा कदाचित एकदम अलभ्य असा लाभ सर्वांना मिळत आहे. सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा आणि हा चित्रपट अनुभवावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.